बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. ठाकरे शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्यानंतर वैभव नाईक यांचं दोडामार्गमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी ते काय म्हणाले पाहूयात. माझे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि आपण सर्व शिवसेनेचे खरं तर आपलं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण माझं उत्स्फूर्त स्वागत केलं आणि या ठिकाणी जी बैठक आयोजित केली त्यावेळी आपण मनापासून स्वागत करतो. शिवसेनेचा जिल्ह्यामध्ये एकच असला पाहिजे अशी भूमिका शिवसेनेच्या नेतृत्वाने घेतली आहे आणि त्यामुळे मला ही पुन्हा एकदा संधी दिली. मी कालच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं की मी याआधी सुद्धा जिल्हा प्रमुख म्हणून 15 वर्षापूर्वी काम केलेलं आहे, परंतु पक्ष आज काय पक्ष अडचण असं म्हणणार नाही, परंतु पक्षाची पुन्हा एकदा मांडणी करण्यासाठी मला पुढे यावं लागलं आणि उद्योगजींची माझ्याकडे जबाबदारी दिली. यात जे तालुका जिल्हा प्रमुख डॉक्टर सुद्धा होते आणि त्यांच्याकडे सुद्धा योग्य जबाबदारी पक्ष संघटना देईल आणि सगळ्यांना मिळून आपल्याला या ठिकाणी या भविष्यात या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये काम करायचं आहे. आपण बघितलं असाल की कालची लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने पैशाचा वापर झाला आपण बघितला. दुर्दैवाने कालच्या जिल्ह्यामध्ये पंचायत समिती निवडणुकीला सुद्धा अशाच पद्धतीने वापर झाला आणि आम्ही कुठेतरी कमी त्या गोष्टीमध्ये पडलो, परंतु आज ते लोक जे निवडून आले ते काय सांगतात आज काय निवडणूक नाही, कुठलं काम लोकांकडे घेऊन गेलं, कुठलं आंदोलन असलं तर त्या आंदोलनाचं एकच उत्तर समोर असतं की आज कोण निवडणूक नाही, निवडणुकीच्या आदर्शी काहीतरी होती. ही भावना लोकांमध्ये झालेली आहे ती आपल्याला ती मोडून काढायची आहे. आज खरं तर विरोधी पक्षाची जबाबदारी सुद्धा लोकांना माहिती आहे की विरोधी पक्षाची जबाबदारी कोण घेऊ शकतं. आज आपण बघितलं असं जिल्ह्यात म्हणजे भाजप असेल ते शिंदे शिवसेना असेल की आपण असून दे, आज शिवसेना विचाराचा एक पक्ष आहे. आज जिल्हा प्रमुख असेल, उद्या दुसरा प्रमुख असेल, परंतु ही सगळी मंडळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने या ठिकाणी एकत्र झालेली आहे. परंतु इतर पक्षामध्ये काय आहे, आज भारतीय जनता पार्टीकडे शिंदेकडे कोण करतंय हे राणेच करत आहे आणि त्यांच्यावर असलेली एक टोळी आहे किंवा टीम आहे की जी सत्ता असेल त्या ठिकाणी जाते. म्हणजे ठेकेदारांकडे काँग्रेसकडे सत्ता असेल काँग्रेसकडे जाणार, भाजपमध्ये असेल भाजपकडे जाणार आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये खरा विचारसरणीचा पक्ष एक नंबर असेल तर तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. आणि त्या लोकांना समजून सांगायचं की आम्ही पक्षाच्या विचाराशी आम्ही ठाम आहोत. सत्ता काय येतील, सत्ता जातील, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, उद्या पुन्हा होऊ, परंतु संघटनेचे आणि लोकांचे काय प्रश्न असतात ते आपण या ठिकाणी बघितलं पाहिजे. आज करण्याच्या मायनिंगचा आवाज आपण बघितला असतो की त्या 15 वर्षापूर्वी शिवसेनेनेच उठवला होता आणि त्यामुळे या जिल्ह्यातील या दोडामार्ग तालुका आज अवैध राहिला आहे. करणे मायनिंग झालं, इतर ठिकाणी मायनिंग सुरू करण्याचं धाडस त्यावेळी तिथल्या उद्योग त्यांनी खाण मारलं त्यांना झालं नाही ही वस्तुस्थिती आपण जाणून घेतली. आज मला दुर्दैवाने अनेक वेळा हे होते की आज हत्ती एवढाच मोकळ घालतोय, 2-3 माणसं सुद्धा मृत्यू तरी पण आपण आंदोलन आपण त्या पुढच्या काळामध्ये आज सगळं की काजूचं पीक किती कमी आलं, आपण सगळेच काजू व्यापारी आहात, किती पीक कमी आलं आणि त्यामुळे या विचारात आम्ही आता बघितलं असाल की या जिल्ह्यामध्ये सगळ्याच विरोधात वातावरण आहे, फक्त त्याला कोण पुढे हे करणार आहे ही भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे. आज आंबा आणि काजूनुसार रुपये 22,000 रुपये मिळाले आहे. नंतर मच्छीमारांच्या किनारपट्टीच्या मच्छीमारांचा प्रश्न आहे.
आज हत्तीचा प्रश्न आहे. आज MSCBचे मीटर आपण बघितलं असाल की आज 1000चे मीटर लागल्यामुळे किती मोठ्या प्रमाणात बिलं येत आहेत. किंवा आज कालच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत जिल्हा बँकेमध्ये अनेक लोकांना भरती करतो म्हणून सांगितलं, परंतु आज 15,000 लाख रुपये भरतीचे दर फुटला आणि त्यामुळे रोजगाराची एकही नवीन संधी या ठिकाणी झाली नाही. हॉस्पिटल आम्ही माझ्या मतदारसंघात आपण म्हणजे सरकारी शासकीय मेडिकल कॉलेज आपण सुरू केलं, आपण पहिलं हॉस्पिटल सुरू केलं, परंतु या मतदारसंघात अजूनही हॉस्पिटलची बनवा आहे, आपल्याला गोवायला जावं. आज म्हणजे अशा अनेक गोष्टी असतील, त्या गोष्टींविरुद्ध आपण शिवसेनेकडून नेहमीच आवाज उठवला पाहिजे. शेवटी मी तुमच्यातला एक कार्यकर्ता आहे आणि तुम्ही जेवढं काम कराल त्याला तुम्हाला सहकार्य करायचं, तुमच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी माझी आहे आणि ती बिलकुल या ठिकाणी करेल. तर आज जिल्हा असल्यामुळे पुणे जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख माझा मतदारसंघ असल्यामुळे मला काही वेळ कमी देता येईल, परंतु ज्या त्या वेळी तुम्ही बोलवा. महिन्यात एकदा तरी आपण आज काय आज सगळ्यांची भेटी घेतली, आज लोक लग्नाचे हंगाम आहेत, सुट्टीचे हंगाम आहेत, त्यामुळे ह्या 15-20 दिवस झाले की आपण प्रत्येक विभागात आपण बैठक करूया किंवा प्रत्येक पंचायत समितीच्या जवळ जाऊया. आणि जे शिवसेनेचे अनेक लोक आहेत, आज मला पण जुन्या आपल्या तालुका प्रदीप नाईक त्यांच्यावर फोन आला, मी पुन्हा एकदा काम करण्यात म्हणजे तुम्ही आलात बोलला, अशा अनेक 2-4 लोक फोन आले. कारण आम्ही त्यामुळे सावंतवाडीमध्ये सुद्धा किंवा मॅडम होते, पटवाळे मॅडम सुद्धा फोन आले. आज बाळावाडी सुद्धा एका व्यक्तीने आम्ही अनेक वेळा सांगतो की गेल्या वेळीच्या विधानसभेचा उमेदवार जर सगळ्यांना विश्वास घेतला असेल तर याचा या तालुक्याचा रिझल्ट वेगळा झाला असता. आज सगळे आमच्या जागेने कधी आले आणि गेले पण कळलं आणि त्यामुळे बाळावाडीचा कार्यक्रम त्यावेळी अन्याय झाला. परंतु आज पुन्हा एकदा सत्तेवर राहिले तर सत्तेच्या पैसे द्यायचे राहिले आम्ही त्या दिवशी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सुद्धा आम्ही बोललो यांनी म्हणलं पैसे अजून द्यायचे आपल्या कार्यक्रमाचे निश्चितपणे आपण पैसे द्यायचं बोर्ड लावून बोर्ड लावूया ना. आणि आपण या माझी तुम्हाला सगळ्यांना कळते उद्योजकांच्या सुद्धा पुण्यात सांगितलं की आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे एखाद्या पक्षावर विधी करावं लागेल, एखाद्या पक्षाची बदलून करावं लागेल, परंतु आम्ही कोणाबरोबर आमच्या पक्षाशी बेई नाही, गद्दारी करणार ही भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे. पक्षाची भूमिका असेल ती भूमिका तुम्हाला सगळ्यांना करणार, तर मी एक भूमिका घेतो, तुम्ही एक भूमिका घेतो, अशी आपल्याला भूमिका यापुढच्या काळामध्ये चालणार नाही. पक्षाची काय भूमिका असेल ना ती पक्षाची भूमिका ठरवूया. आज खरं तर एका दिवसात काही संघटनांना पुन्हा वाटणं मी आल्यामुळे काही जादू होणार नाही. अजून पण एक आपल्याला सुदैवाने अजून लोकसभा निवडणुकीला ज्या पक्षपाती निवडणुकीला 3 वर्ष आणि त्याच्या मधल्या काळामध्ये ग्रामपंचायत निवडणुका 1.5 वर्षांनी होणार आणि त्या 1.5 वर्षाच्या निवडणुकीमध्ये आतापासून आपण हळूहळू काम करूया. त्या गावात आघाडी असेल, गाव मेंबर असेल, कुठल्या पक्षाची कृती असेल, या सगळ्या गोष्टी आपण करून आपल्या कार्यकर्ते पाठीशी राहूया. आणि आता थोडा काम राहिले त्याच्यामुळे बोलवलं आला नाही आला म्हणजे त्यांना आता ही शहराचे कार्यकर्ते त्यांना एकत्र बसून आपल्याला शहरात पुन्हा एकदा नगरसेवक आरक्षण पडलंय का त्यामुळे नगरसेवक आरक्षण खालच्या नगरसेवक आपल्याला बघितले पाहिजे. आणि जिल्हा परिषद लोकसभा निवडणुकीपर्यंत आपल्याला अजून वेळ आहे आणि प्रत्येक वेळी लोकांपुढे विरोधाची भूमिका आपली मांडली पाहिजे. दुसरीकडून नाही तर लोकांकडे गेलं पाहिजे. त्या भूमिकेचे लोकांच्या पाठोपाठ वाटलं पाहिजे. शिवसेना हा विरोधी पक्ष अपेक्षेच्याप्रमाणे काम करतो तसं लोकांना वाटलं पाहिजे आणि आपण हळूहळू काम करूया. येणाऱ्या वर्षभरामध्ये पुन्हा जे आपली संघटनेची विस्कळीतपणा जिल्ह्यामध्ये झाले आहे, थोडाफार संघटना आहे पण जिल्ह्यामध्ये जी विस्कळीतपणा झाला तो आम्ही हळूहळू दूर करू. आज सावंतवाडीला आम्ही सावंतवाडी बेंगलोरला दौरा केला, त्यांना प्रतिसाद मिळाला आणि हळूहळू आपल्याला कार्यकर्त्यांना एका दिवशी काही संघटना बरोबर हवं एका दिवशी काही संघटना मानणार नाही तुम्हाला सुद्धा पडतील. आणि मी सुद्धा एका तुमच्यातला एक कार्यकर्ता आहे, दौरा करताना सुद्धा त्या मला तुमच्या 100 लोक आहेत, 50 लोक आहेत, 1000 लोक मीटिंग असेल त्या ठिकाणी आपण चर्चा आधी करूया. 1-2 दिवसाचा म्हणजे एक दौरा तालुक्यामध्ये त्या कार्यकर्त्यांना आपण भेटून घातलं. फक्त एक वेळेचं नियोजन करा तुम्ही त्या ठिकाणी आणि आपले विभाग प्रमुख सगळे आपल्याला नेमले पाहिजेत. आम्ही त्या दिवशी कार्यकर्ते सांगितले सगळ्यांनी एकत्र बसूया की येतो आणि आपण कार्यकर्ते चांगली करूया जेणेकरून सगळ्यांना समजलं. आज युवा सेनेला सुद्धा आपल्याला चांगली संधी दिली पाहिजे कारण युवा आपल्याला पुढे आणले पाहिजे. तर आपण युवा सेनेच्या आज मला जाणून वाटतं की अनेक युवा या ठिकाणी उभे आहेत या ठिकाणी आहेत. त्यामुळे युवा जे आहेत लोकांना सुद्धा मागे पुढे येण्याचा आपण प्रयत्न करूया. आणि एक लक्षात घ्या की राजकारणामध्ये एक माणूस एखाद्या काही माणसं बाजूला गेली नवीन जागा म्हणून काढते. त्यामुळे आपल्याला नवीन जागा हळूहळू आज अनेक पक्षात आपल्याकडे अनेक पक्षात गेले आहेत पण त्या ठिकाणी आपल्याला नवीन नेतृत्व करण्याची संधी तुम्हाला असते. एक संकट म्हणजे संधी असते
आणि त्याचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. त्या ठिकाणी आपण उभे राहिले पाहिजे, त्या ठिकाणी आपण तिथे उभं केलं पाहिजे. आम्ही तुमच्या पाठीशी एवढं सांगतो आणि ज्याच्यावेळी तुम्ही बोलवाल त्याच्यावेळी आमच्या